नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे ढाबा स्टाईल मलाई पनीर। हा पनीर अतिशय चवीला खूपच चांगला आहे आणि खूपच सोपा आहे बनवायला। जर ढाबा स्टाईल तुम्हाला पनीर आवडत असेल तर तुम्ही आता घरी पण बनवू शकता माझ्यासोबत एकदम सोप्या पद्धतीमध्ये। तर आता मी 2 टोमॅटो घेतले आहेत मोठे आणि त्यांना एकदम बारीक चिरलेलं आहे। अगर तुमच्याकडे छोटे टोमॅटो असतील तर तुम्ही 3 घ्या। इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि त्यांना असं उभं चिरलेलं आहे। इथे 1 इंच आलं घेतलं आहे, 4 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत मी आणि 2 कांदे घेतले आहेत। हे 4 लवंग आहे आणि 1 चक्रफूल आहे। तर आता मी इथे घेतलं आहे 2 मगजबी घेतले, 2 चमचे मगजबी घेतले आहे। ते तुम्हाला इझिली किराणा माझ्या दुकानामध्ये भेटतात। आणि हे आहे थोडे काजूचे तुकडे आहेत जे आपल्या घरी असतातच। तिथे मी हा मलाई पनीर घेतला आहे। तुम्ही साधा पनीर पण घेऊ शकता, पण मला मलाई पनीर आवडतो म्हणून मी त्याला घेतलं आहे आणि त्यात थोडं पाण्यामध्ये टाकून ठेवलं आहे। सगळं व्यवस्थित त्याला धुवून आपल्याला घ्यायचं आणि पाण्यात टाकून ठेवायचं आहे। तर आता मी कढाईमध्ये सर्वात पहिलं आपले जे मसाले आपण घेतले आहेत, 4 लवंग आणि 1 चक्रफूल, त्याला चांगलं भाजून घेणार आहे। जास्त नाही पण थोडं हलकंसं आपल्याला त्याला गरम करून घ्यायचं आहे। ते हे झालं आहे। आता याला मी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकते। त्यानंतर त्यामध्ये मी काजू आणि मगजबी जे आपण मगाशी बघितलं ते आता घेऊन त्याला चांगलं थोडं असं तडतडेपर्यंत असं आपण फ्राय करायचं आहे, म्हणजे गरम करून घ्यायचं आहे आणि त्याला पण आपल्याला मिक्सरलाच लावायचं आहे। तर हे पण झालं आहे। आता ह्या दोघांना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं आहे। त्याच्या आधी मी पहिलं टोमॅटो आणि कांद्याला पण गरम चांगलं तेलामध्ये परतून घेतलं होतं आणि आता ते सगळं आपण मिक्स करून त्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे। तर आता मी मिक्सरला लावलं आहे। थोडंसं तुम्हाला घट्ट वाटत असेल जरासं पाणी टाकून त्याला एकदा परत मिक्सरला लावून घेते। आणि ही बघा अशी आपल्याला थोडी जाडीच पेस्ट ठेवायची, जास्त पातळ नाही करायची आहे। ही आपली पेस्ट आता तयार आहे। आता मी एक कढाई घेतली आहे, त्याच्यामध्ये मी पनीर बनवणार आहे। तर आता मी हे 2 चमचे त्याच्यामध्ये तेल टाकते। तुम्ही बटरमध्ये पण हा पनीर बनवू शकता। त्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकलं आहे। जरा आपलं तेल गरम होऊन दे आणि त्याच्यामध्ये मी आता जी मगाशी आपण मिक्सरला लावून घेतलेली कांदा टोमॅटोची आणि मसाल्यांची मगजबी काजूची जी पेस्ट होती ती आता त्याच्यामध्ये टाकणार आहे मी आणि त्याला चांगल्यापैकी परतून घेणार आहे ते तेलामध्ये। तेलामध्ये चांगलं फ्राय झाली पाहिजे ती पेस्ट। तुम्ही त्याला चांगल्यापैकी मिक्स करून घ्या, सतत त्याला ढवळत राहा आणि असंच जसं मी करते तसंच तुम्ही पण त्याला चांगलं मिक्स करा व्यवस्थित। आता ती चांगलीपैकी मिक्स झाली आहे आपली पेस्ट आणि चांगली कढली पण आहे। आता आपल्याला त्याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहे। तर मी आता 1 चमचा हळद टाकते, त्यामध्ये 1 चमचा धना पावडर आणि त्यांना आपण चांगलं मिक्स करून घेऊया। थोडं शिजवून घेऊया त्यांना पहिलं। तर त्याच्यामध्ये 1 चमचा मी लाल काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे आणि आपला घरचा 1 चमचा मसाला टाकला आहे लाल आणि 1 चमचा जिरा पावडर टाकली आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे ती। आता ह्याला आपण चांगलं मिक्स करून ढवळून घेऊया। हे बघ काश्मीरी लाल मिरची पावडर, त्याला कलर खूपच छान आला आहे आणि ते खूपच यम्मी दिसतंय। खूपच चांगलं बनणार आहे आणि खूपच टेस्टी बनणार आहे। आता त्यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला टाकणार आहे आणि आता मी हे मोठा चमचा त्याच्यामध्ये दूध टाकणार आहे। त्याच्यामध्ये दूध टाकल्यामुळे त्याचा फ्लेवर खूपच चांगला येतो, ते टेस्टला खूप चांगलं लागतं। जसं आपण बाहेर कुठेतरी हॉटेलमध्ये जाऊन किंवा एका ढाब्यावरती पनीर खातो तसाच त्याचा पण फ्लेवर येणार आहे त्याच्यामध्ये। आता याला आपण चांगलं शिजवून घेऊया।
आता मी थोडं पाणी टाकते. थोडी पेस्ट आपली घट्ट झाली आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही घट्ट झाली आहे. त्यामुळे थोडं आपण पाणी टाकून त्याला चांगलं मिक्स करूया. आता त्यावर मी झाकण ठेवणार आहे आणि थोडं शिरा शिजवून घेणार आहे चांगलं 10 मिनटासाठी. त्यामध्ये मी 1 चमचा पनीर मसाला टाकला आहे. तुमच्याकडे जो पण पनीर मसाला असेल तो तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. आता मी हे पनीर जो घेतलेला मगाशी तुम्हाला बोलली मी मलाई पनीर घेतलं आहे. आता त्याला मी असे स्क्वेअर क्यूब्समध्ये कापून घेणार आहे, चौकोनी बारीक एकदम. आता ही आपली ग्रेव्ही बघा मस्तपैकी तयार झाली आहे, शिजली आहे ती चांगली. याचा कलर खूपच चांगला आला आहे. आता त्यामध्ये मी हे पनीरचे पीसेस टाकणार आहे. आता ह्याला आपण थोडं चांगलं मिक्स करून घेऊया. ते पनीर आणि ती ग्रेव्ही चांगली मिक्स झाली पाहिजे त्यामध्ये. आता त्यामध्ये मी थोडी कसुरी मेथी टाकणार आहे, बारीक अशी. त्याला असं कुस्करायची हातामध्ये आणि त्याला टाकायची. कसुरी मेथीनी पण टेस्ट खूपच वेगळी येते आणि खूपच चांगली लागते ते. आता हे ऑलमोस्ट आपलं पनीर तयार झालं आहे. तर हे थोडं आपण शिजवूया 5 मिनटासाठी. मी आता त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकते. तुम्ही चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकू शकता. आता हे बघा मस्तपैकी आपला पनीर तयार झाला आहे. ह्याची टेस्ट खूपच छान आली आणि ह्याचा कलर पण खूप यम्मी दिसतो आहे. एकदम लाल चटपटीत त्याचा कलर आला आहे. ह्याची टेस्ट एकदम ढाबा स्टाईलसारखाच मी हा पनीर बनवला आहे. तर तुम्हाला पण हा पनीर खूपच आवडेल. तुम्ही एकदा ह्याला नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. थँक्यू.